वर्षांचा हा यज्ञ देवानंद भोईर यांच्या वतीने इथे केला जातो. कल्याण नगरीमध्ये फक्त कोळीआगरी मालवणी महोत्सव हे नाव आहे, पण आपण बघता हा तमाम गर्दी आहे. वेगवेगळ्या जाती धर्माची पंथाची लोक या महोत्सवाचा आनंद लुटायला येत असतात. त्या निमित्तानं का होईना सुख दुःखाच्या चार गोष्टी आज इथे येऊन आपल्या आपल्या घरातल्या गोष्टी माणसं इथे करत असतात. एक रेशमी बंध नात्याचा निर्माण होत असतो. आपण आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या मनात आज काय निर्माण होत आहे, काय आमच्याशी बोलावंसं वाटतंय, ते आजच्या निमित्तानं इथं आपण मांडावं, आपलं मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद मॅडम. सर्वप्रथम कोळी आगरी आणि मालवणी महोत्सवच्या या मंचाचे सर्व पदाधिकारी आणि माझे मित्र अगदी जीवाभावाचे माननीय देवानंद नामदेव भोईर साहेब आणि त्यांचे बंधू भोईर साहेब, या पहिल्यांदा मी कोल्हापूरवाल्यांच्या सांगलीवाल्यांच्याकडून त्यांचा मी सर्वांचा आभार मानतो की त्यांनी इथं आम्हाला बोलवलं आणि आमचा सत्कार केला आणि आम्ही ह्या कार्यक्रमाला हजर राहिलो. तुमचा हा कार्यक्रम खूप सुंदर आहे. आमच्या कोल्हापूरमध्ये सुद्धा आम्ही बघतो कार्यक्रम, पण त्याहूनही सुंदर आज आम्ही या कल्याण नगरीमध्ये बघायला मिळाला. तर ह्या अशा प्रकारचा कार्यक्रम भोईर साहेबांनी मला सांगितलेलं होतं एकदा कोल्हापूरला आले होते त्यावेळी, आणि तुम्ही आवर्जून या आणि ह्या निमंत्रण आम्ही पत्करून या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. तुमचा हा मान सन्मानसुद्धा आम्ही घेतला, त्याबद्दल तुम्हाला आमच्या सर्व टीमच्या वतीनं या सर्व मंचाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी आभारी आहे. आणि हा खूप खूप छान सुंदर तर तुमचा सुंदर कार्यक्रम आम्हाला बघायला मिळाला आणि हे कार्यक्रम मी असंच कोल्हापूरमध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम मी सुंदर पद्धतीनं मी घेऊन जातो आहे, आनंदाने घेऊन जातो आहे आणि कायमचा आठवणीत राहील हे मी सांगतो. आणि परत एकदा सगळ्यांचं धन्यवाद. चव्हाण साहेब, एक लक्षात आलं का तुमच्या, अगदी आडनाव सुभाष, नाव सुभाष आणि आडनाव कोळी, कोळी महासंघाचे मोठे काम तिथं करणारी ही व्यक्तिमत्व, म्हणजे कोळी समाजाचं काम करत असताना कोल्हापुरात राहून जैसा देश वैसा भेस तशीच भाषा अशा पद्धतीचं वक्तव्य आजच्या इथून आपल्याला बघायला मिळते. म्हणजे आपल्या कोकणातल्या या कोळी लोकांची भाषा थोडीशी वेगळी, हा थोडीशी हेलकाढी, आणि पश्चिम महाराष्ट्रातली कोल्हापुरातली सांगलीतली ही कोळी भाषा थोडीशी वेगळी, म्हणजे समाज एकच पण पावलोपावली जशी भाषा बदलते ना तशी वेगळे समाज एक असला तरी थोडीशी भाषा वेगळी जरी असली तरी आपलीशी वाटणारी ही सगळी लोक ज्या वेळेला भाषेतून ज्यांनी जे मनोगत व्यक्त केलं त्यातलं महत्त्वाचं एक वाक्य खूप छान म्हणाले ते की मी हा महोत्सव घेऊन कोल्हापूरला जातोय यासाठी एकदा जोरदार ताळे मान्यवरांसाठी, कारण मला वाटतं की खात्री आहे की या पद्धतीचा या किंबहुना यापेक्षा अधिकचा मोठा महोत्सव त्या ठिकाणी भरवण्याचा त्यांचा मानस निश्चित आहे आणि त्यांनी त्याला दाद दिलेली आहे, इतकंच आपण या ठिकाणी म्हणूया. आपणही जाऊया त्या महोत्सवाला, महोत्सवाला त्या आमंत्रित करतील आपल्याला हो. आणि खरंच